गुड मॉर्निंग स्टुडंट्स. स्टार्टिंग विथ द ओएस. ओएस मध्ये बेटा पुढचा कन्सेप्ट आहे मॉडेल्स ऑफ मल्टीथ्रेडिंग. ठीक आहे, आधी सगळ्या कन्सेप्ट एक्सप्लेन करून दे, नंतर आपण लेखापडी बघू. ठीक आहे, मॉडेल्स ऑफ कोणाचे बेटा? मल्टीथ्रेडिंग. मल्टीथ्रेडिंगचे बेसिकली 3 मॉडेल्स आहेत. 3 मॉडेल्स कुठले? पहिला आहे मेनी टू वन, सेकंड आहे वन टू वन आणि थर्ड आहे मेनी टू मेनी. ठीक आहे, पहिला कुठला बेटा? वन टू वन. सेकंड आहे वन टू वन, सॉरी पहिला आहे मेनी टू वन, सेकंड आहे वन टू वन, थर्ड आहे मेनी टू मेनी. काय होतं काय नाही, तिघं मॉडेल्समध्ये आपल्याला बघायचं आहे. आता इथे जो पहिला शब्द मेनी आहे बेटा, हा पहिला शब्द युजर थ्रेडसाठी असतो, लक्षात ठेवा. आणि हा सेकंड जो शब्द असतो, सेकंड जो शब्द आहे तो कोणासाठी बेटा? कर्नल थ्रेडसाठी. काल आपण थ्रेडचे 2 टाइप्स बघितले होते, युजर थ्रेड आणि कर्नल थ्रेड, आठवत आहे? ठीक आहे, पहिला शब्द कोणासाठी बेटा? युजर थ्रेडसाठी. दुसरा शब्द कोणासाठी? कर्नल थ्रेडसाठी. तसंच आहे वन टू वन, पहिला शब्द पुन्हा युजर थ्रेडसाठी, दुसरा शब्द कर्नल थ्रेडसाठी. इकडे मेनी टू मेनीसाठी पुन्हा पहिला शब्द युजर थ्रेडसाठी, दुसरा शब्द कर्नल थ्रेडसाठी. सगळ्यात पहिले फर्स्ट घेतो, कुठले बेटा? मेनी टू वन. मेनी टू वन मध्ये काय होतं बेटा? याच्यामध्ये अनेक युजर थ्रेड असतात, पण एकच कुठलं असतं बेटा? कर्नल थ्रेड. म्हणजे अनेक युजर थ्रेड एकाच कर्नल थ्रेडला कनेक्टेड असते, तर त्या मॉडेलचं नाव काय बेटा? मेनी टू वन. अनेक युजर थ्रेड एकाच कर्नल थ्रेडला कनेक्टेड असतील तर त्याचं नाव काय बेटा? मेनी टू वन. ठीक आहे, याचे ॲडव्हान्टेजेस बघायला गेले तर इट कॅन बी यूज ॲज अ लायब्ररी. लायब्ररी म्हणून याला आपण वापरू शकतो, कारण की याच्यामध्ये अनेक युजर थ्रेड आहे आणि ते एकाच ठिकाणी सगळे अनेक युजर थ्रेडमध्ये याच्यामध्ये काय असतं बेटा? डेटा असतो. तो सगळा डेटा कुठे आला बेटा? एकाच कर्नल थ्रेडमध्ये आला, म्हणून इट कॅन बी यूज ॲज अ लायब्ररी. जसं लायब्ररीमध्ये अनेक पुस्तकं एकाच ठिकाणी असतात, तसे अनेक युजर थ्रेड एकाच ठिकाणी कनेक्टेड आहेत, म्हणजे ते काय बेटा? एक प्रकारची काय झाली? लायब्ररी. पुढचा मुद्दा सांगायला गेला तर एक कर्नल थ्रेड जो असतो तो अनेक युजर थ्रेड काय करतो बेटा? कंट्रोल करतोय. एकच कर्नल थ्रेड अनेक युजर थ्रेडला काय करतो बेटा? कंट्रोल करतोय. ठीक आहे, हा सेकंड त्याचा ॲडव्हान्टेज झाला. थर्ड, याचा परफॉर्मन्स इफिशियन्सी काय होते बेटा? वाढत जाते. परफॉर्मन्स इफिशियन्सी काय याची? चांगली आहे. याचे काही डिसएडव्हान्टेजेस पण आहे. ठीक आहे, जसे माझे 3 ॲडव्हान्टेज झाले. पहिला ॲडव्हान्टेज कुठला? लायब्ररी म्हणून काम करू शकतो. एकच कर्नल थ्रेड अनेक युजर थ्रेडला कंट्रोल करतो. पुढचं बेटा परफॉर्मन्स इफिशियन्सी याची जास्त आहे. ठीक आहे, याचे काही डिसएडव्हान्टेजेस पण आहेत. डिसएडव्हान्टेजमध्ये पहिला डिसएडव्हान्टेज काय बेटा? की बाबा हा नाही का ॲट अ टाइम 2 माझे कर्नल थ्रेड पॅरलली काम नाही करू शकत बेटा. कर्नल थ्रेड नाही, ॲट अ टाइम माझे 2 युजर थ्रेड पॅरलली काम करू शकत नाही. हा त्याचा डिसएडव्हान्टेज झाला. जसं की याच्यात घडेल बेटा, इथे तुम्हाला मी एक्सप्लेन करताना इथे काय 2 युजर थ्रेड ॲट अ टाइम ते काम करतील. याच्यामध्ये 2 युजर थ्रेड ॲट अ टाइम माझे काम करू शकत नाही, म्हणजे हा त्याचा पहिला डिसएडव्हान्टेज झाला. सेकंड डिसएडव्हान्टेज काय बेटा? जर काही कारणास्तव माझा कर्नल थ्रेड हा ब्लॉक झाला, एकच कर्नल थ्रेड आहे आणि तोच काय झाला? ब्लॉक झाला, म्हणजे तो काम करत नाहीये. जर तुमचा एकच कर्नल थ्रेड आणि तोच काही काम करत नाहीये म्हटलं ॲटोमॅटिकली सगळी सिस्टीम तुमची फेल होऊन जाते. सगळी सिस्टीम काय होते बेटा? फेल होते. हे काय झालं माझं सगळं डिस्क्रिप्शन. कोणाबद्दल बेटा? मेनी टू वन मॉडेलबद्दल. पुन्हा एकदा मेनी टू वन मॉडेलची डेफिनेशन, ही डायग्राम झाली. डेफिनेशन काय म्हणते बेटा? अनेक युजर थ्रेड एकाच कर्नल थ्रेडला कनेक्टेड असतात. ॲडव्हान्टेजेस, पहिला ॲडव्हान्टेज काय? इट कॅन बी यूज ॲज अ लायब्ररी. याचा सगळ्यांचा डेटा एकाच ठिकाणी येतो. पुढचं सेकंड, एकच कर्नल थ्रेड अनेक युजर थ्रेड्सला काय करतो बेटा? कंट्रोल करतो. थर्ड ॲडव्हान्टेज, परफॉर्मन्स याची इफिशियन्सी, परफॉर्मन्स म्हणा की इफिशियन्सी काय होते? वाढत जाते. डिसॲडव्हान्टेज बघायला गेलं तर काय सांगितलं बेटा? 2 युजर थ्रेड ॲट अ टाइम पॅरलली काम करू शकत नाही. सेकंड डिसॲडव्हान्टेज त्याचा की बाबा एखादा कर्नल थ्रेड, माझा एकच कर्नल थ्रेड आहे आणि तोच जर माझा ब्लॉक झाला तर ॲटोमॅटिकली सगळी सिस्टीम काय बेटा? फेल होऊन जाईल. सगळी सिस्टीम काय होऊन जाईल? फेल होऊन जाईल. हे सगळं जे काही बोललो ते कोणाबद्दल बोललो बेटा? मेनी टू वन. आता पहिले सांगितलं होतं मेनी हा शब्द कोणासाठी? युजर थ्रेडसाठी. वन हा शब्द कर्नल थ्रेडसाठी. पुढचं बेटा वन टू वन. पुन्हा याच्यामध्ये काय होतं बेटा? एकच युजर थ्रेड असतो आणि एकच कर्नल थ्रेड असतो. एकच युजर थ्रेड आणि एकच काय येतं बेटा? कर्नल थ्रेड. इन वन टू वन मॉडेल that consists of each user thread is connected to the each kernel thread. Each हा शब्द महत्वाचा. Each user thread is connected to the each kernel thread. प्रत्येक युजर थ्रेडला प्रत्येक कर्नल थ्रेड जोडलेले आहे. याच्यामध्ये बेटा कॉन्करन्सी खूप जास्त असते. आता कॉन्करन्सीचं मिनिंग काय? कॉन्करन्सी म्हणजे काय आहे बेटा? कुठला युजर थ्रेड कुठल्या कर्नल थ्रेड सोबत काम करतोय ते मला इझिली कळतं. याचं मिनिंग काय झालं? कॉन्करन्सी. कुठला युजर थ्रेड कुठल्या कर्नल थ्रेड सोबत काम करतो. आता सोबत हा युजर थ्रेड असेल तर ह्या कर्नल थ्रेड सोबत काम करेल, हा युजर थ्रेड ह्या कर्नल थ्रेड सोबत काम करतो. राईट, म्हणजे कुठला युजर थ्रेड कुठल्या कर्नल थ्रेड सोबत काम करतो हे मला इझिली कळतं.
ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये कॉन्करन्सी पण काय बेटा जास्त आहे. पुढचं अजून सांगायला गेलं हे सगळे डेफिनेशनचे पण पॉईंट आहेत आणि ॲडव्हान्टेजेसचे पण पॉईंट आहेत बेटा. म्हणजे जे मी आता पहिलं सांगितलं की इच युजर थ्रेड इज कनेक्टेड टू द इच कर्नल थ्रेड, इट ऑल्सो कन्सिस्ट ऑफ कॉन्करन्सी अँड 2 युजर थ्रेड्स कॅन बी रन पॅरलली. म्हणजे इथे 2 युजर थ्रेड पॅरलली काम करू शकतील. का? त्या दोघांना कर्नल थ्रेड कसा आहे बेटा वेगवेगळा आहे. त्या दोघांना कर्नल थ्रेड कसा आहे वेगवेगळा आहे. त्याच्यामुळे ॲटोमॅटिकली 2 युजर थ्रेड माझे पॅरललमध्ये काम करू शकतील. तेच आता जे मी डेफिनेशनमध्ये बोललो तेच मी ॲडव्हान्टेजेसमध्ये पण घेऊ शकतो. ॲडव्हान्टेजेसमध्ये पहिला पॉईंट कॉन्करन्सी जास्त आहे, 2 युजर थ्रेड ॲट अ टाइम काम करू शकतील. आणि अजून एक काय बेटा कॉम्प्लेक्स प्रोसेसिंग याच्यामध्ये नसते किंवा लेस असते, कॉम्प्लेक्सिटी नाही आहे. का? प्रत्येकाला युजर थ्रेड वेगळा कर्नल थ्रेड वेगळा, प्रत्येकाला युजर थ्रेड वेगळा प्रत्येकाला कर्नल थ्रेड वेगळा, कॉम्प्लेक्सिटी खूप कमी आहे. डिसॲडव्हान्टेज. ॲडव्हान्टेज झाले, डिसॲडव्हान्टेज पण असते. पहिला डिसॲडव्हान्टेज काय बेटा की बाबा प्रत्येक युजर थ्रेडला प्रत्येक वेळेस कर्नल थ्रेड लागतोच आहे. प्रत्येक युजर थ्रेडला प्रत्येकाला कर्नल थ्रेड लागतोच आहे. म्हणजे काय कॉस्टिंग पण याची हाय होऊन जाईल बेटा. का? युजर थ्रेड कर्नल थ्रेड, युजर थ्रेड कर्नल थ्रेड प्रत्येकाला वेगवेगळा लागतो. म्हणजे युजर थ्रेडची पण संख्या खूप जास्त होती, कर्नल थ्रेडची पण संख्या खूप जास्त होती. म्हणजे हा काय झाला माझा डिसॲडव्हान्टेजेस पॉईंट. सेकंड बघायला गेलं तर याच्यामध्ये परफॉर्मन्स कमी आहे बेटा. याच्यामध्ये जसं की याच्यामध्ये खूप जास्त परफॉर्मन्स होता तसं याच्यामध्ये परफॉर्मन्स कसा आहे बेटा कमी आहे किंवा इफिशियन्सी कमी असते. याच्यामध्ये इफिशियन्सी काय असते कमी असते. ठीक आहे, हे झालं कुठलं मॉडेल बेटा 1 to 1 मॉडेल. थर्ड माझं मॉडेल चालू होतं आहे ते म्हणजे कुठले बेटा मेनी टू मेनी. मेनी टू मेनी मॉडेलमध्ये मेनी युजर थ्रेड्स आर कनेक्टेड टू द मेनी कर्नल थ्रेड्स. बरोबर, इथे कॉमन पॉईंट झाला. या कॉमन पॉईंट पासून अनेक म्हणजे हा युजर थ्रेड जो आहे तो ह्या 4 कर्नल थ्रेडला कनेक्टेड आहे. हा पुन्हा युजर थ्रेड आहे तो 4 कर्नल थ्रेड, हा युजर थ्रेड हा 4 कर्नल थ्रेड, हा युजर थ्रेड हा 4 कर्नल थ्रेड. तसंच हा कर्नल 4 युजर थ्रेड, हा कर्नल 4 युजर थ्रेड, हा कर्नल 4 युजर थ्रेड आणि हा पण कर्नल 4 युजर थ्रेडला कनेक्टेड आहे. म्हणजे काय अनेक युजर थ्रेड्स अनेक कर्नल थ्रेड्सला कनेक्टेड असतात. त्या कन्सेप्टला नाव काय दिलं बेटा मेनी टू मेनी मॉडेल. ठीक आहे, बरं आता याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा डेफिनेशनमध्ये मेनी युजर थ्रेड्स अनेक युजर थ्रेडला हँडल करण्यासाठी एकच कर्नल थ्रेड पुरेसा असतो. एनी युजर थ्रेड्स कॅन बी हँडल बाय अ सिंगल कर्नल थ्रेड. म्हणजे एखादा कुठलाही कर्नल थ्रेड घेतला, सपोज मी हा कर्नल थ्रेड घेतला, हा कर्नल थ्रेड या सगळ्या युजर थ्रेडला हँडल करून टाकेल. किंवा हा कर्नल थ्रेड घेतला तो पण ह्या सगळ्याच्या सगळ्या युजर थ्रेडला हँडल करून टाकेल. म्हणजे काय मेनी युजर थ्रेड कॅन बी हँडल बाय अ सिंगल कर्नल थ्रेड. और अजून एक फंडा आहे याच्यामध्ये 1 युजर थ्रेड कॅन बी यूज. एखादा युजर थ्रेड कुठल्याही कर्नल थ्रेड पासून डेटाची देवाणघेवाण करू शकतो. म्हणजेच काय 1 युजर थ्रेड कॅन यूज मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स. म्हणजे पहा जसं याच्यामध्ये एकच युजर थ्रेड एकच कर्नल, म्हणजे हा जो युजर थ्रेड असेल त्याला फक्त आणि फक्त ह्याच कर्नल थ्रेड पासून डेटा घेता येतो. राईट, हा युजर थ्रेड असेल त्याला फक्त आणि फक्त ह्याच कर्नल थ्रेड पासून डेटा घेता येतो. तसं इथे पण सपोज कुठलाही हा युजर थ्रेड असेल त्याच्याकडे एकच कर्नल थ्रेड होता म्हणून याच्याकडनंच घेता. इथे असं झालं का नाही, एकच युजर थ्रेड आहे तो कुठल्याही कर्नल थ्रेडकडनं डेटाची देवाणघेवाण करू शकतो. म्हणजे काय एकच युजर थ्रेड अनेक कर्नल थ्रेड्सला वापरू शकतो. खूप महत्त्वाचं झालं बेटा, एकच युजर थ्रेड अनेक कर्नल थ्रेड वापरू शकतो. तसंच अनेक कर्नल थ्रेड्स कॅन हँडल 1 युजर थ्रेड. म्हणजे काय अनेक कर्नल थ्रेडला सपोज यालाच हँडल करायचं तर यालाच हँडल करू शकते. दोघांचे पॉईंट्स उलटे. पहिले अनेक कर्नल थ्रेड कॅन हँडल 1 युजर थ्रेड, अनेक मेनी कर्नल थ्रेड्स कॅन हँडल 1 युजर थ्रेड. मग कुठला आहे हा असेल हा असेल हा असेल हा असेल. मी सपोज हा घेतला. मेनी युजर थ्रेड कॅन हँडल सिंगल कर्नल थ्रेड आणि सिंगल कर्नल थ्रेड कॅन यूज मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स. सिंगल युजर थ्रेड कॅन यूज मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स. पुन्हा एकदा मेनी कर्नल थ्रेड्स कॅन हँडल सिंगल कर्नल थ्रेड, मेनी कर्नल थ्रेड्स कॅन हँडल सिंगल कर्नल युजर थ्रेड अँड सिंगल युजर थ्रेड कॅन हँडल मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स. अजून एकदा वाक्य सांगतोय दोघीच्या दोघी नीट ऐका. मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स कॅन हँडल सिंगल युजर थ्रेड, मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स कॅन हँडल सिंगल युजर थ्रेड. अजून सेकंड वाक्य काय ऑल मध्ये सिंगल युजर थ्रेड कॅन यूज मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स, सिंगल युजर थ्रेड कॅन यूज मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स. खूप महत्वाचं बोलतोय. ठीक आहे, पुन्हा एकदा मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स कॅन हँडल. कर्नल थ्रेड हँडल करतात कुणाला बेटा युजर थ्रेडला. आणि युजर थ्रेड काय करतो यूज करतो कोणाचा कर्नल थ्रेडचा. म्हणून मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स कॅन हँडल सिंगल युजर थ्रेड. हा असेल हा असेल हा असेल हा असेल. मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स कॅन हँडल सिंगल युजर थ्रेड आणि सिंगल युजर थ्रेड कॅन यूज मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स.
सिंगल यूजर थ्रेड कॅन यूज मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स. ठीक आहे. ॲडव्हान्टेजेस पहिला ॲडव्हान्टेज, खूप जास्त युजर थ्रेड आहेत, खूप जास्त कर्नल थ्रेड आहेत, पहिला ॲडव्हान्टेज. सेकंड, हे जे दोन बोललो तेच, मेनी युजर थ्रेड कॅन हँडल सिंगल युजर थ्रेड अँड अ सिंगल युजर थ्रेड कॅन यूज मेनी ऑफ द कर्नल थ्रेड्स. सेकंड ॲडव्हान्टेज. डिसॲडव्हान्टेज पण असतील, राईट. पहिला डिसॲडव्हान्टेज, कॉन्करन्सी अजिबात नाही आहे. जसं याच्यामध्ये तुम्हाला कळून येतं बेटा की हा युजर थ्रेड ह्या कर्नल सोबत डील होतोय, हा युजर थ्रेड ह्या कर्नल सोबत डील होतोय, याच्यामध्ये कळेल अजिबात नाही. का? हा युजर थ्रेड कोणाकडनंही डेटाची देवाणघेवाण करू शकतो, हा युजर थ्रेड कोणाकडनंही डेटाची देवाणघेवाण करू शकतो. म्हणजे मला कळत नाहीये तो कोणाकडनं डेटाची देवाणघेवाण किंवा कोणासोबत तो डील करतोय, राईट. म्हणजेच काय झालं, तो जो युजर थ्रेड आहे तो कोणासोबत डील करतोय मला कळत नाही, म्हणजेच कॉन्करन्सी नाहीये. म्हणजेच काय झालं, कॉन्करन्सी नाहीये. पुढचं बोलायला गेलं, परफॉर्मन्स वाईज पण हा खूप कमी आहे. परफॉर्मन्स वाईज पण हा खूप कमी आहे बेटा. कळाले. तीन कन्सेप्ट माझे खूप महत्त्वाचे झाले. मॉडेल्स आहेत हे कोणाचे बेटा, मॉडेल्स आहेत कोणाचे, मल्टी थ्रेडिंगचे. मल्टी थ्रेडिंगचे मॉडेल्स कुठले कुठले आहेत, मेनी टू वन, वन टू वन आणि मेनी टू मेनी. ठीक आहे. मेनी टू वन, वन टू वन आणि मेनी टू मेनी. कळाले बेटा. चलो आता आपण याची लिखापड लिहून घेऊ. चलो हेडिंग टाका, मॉडेल्स ऑफ मल्टी थ्रेडिंग. हेडिंग टाका, मॉडेल्स ऑफ मल्टी थ्रेडिंग. हेडिंग टाका, मॉडेल्स ऑफ मल्टी थ्रेडिंग. चलो खालच्या वर घ्या. There consist of basically three models of multi-threading. There consist of basically three models of multi-threading. There consist of basically three models of multi-threading. First, many-to-one model. First, many-to-one model. Second, one-to-one model. Second, one-to-one model. Third, many-to-many model. Third, many-to-many model. पहिला आहे मेनी टू वन मॉडेल, सेकंड वन टू वन मॉडेल, थर्ड मेनी टू मेनी मॉडेल. ओके. पहिलं काय आता, फर्स्ट मेनी टू वन मॉडेल. मेनी टू वन मॉडेल. व्हिडिओ पॉज करायची आहे, फिगर काढायची. इकडची बेटा फक्त मेनी टू वनची, बाकीच्या कुठल्याच नाही काढायचे. मेनी टू वनची फक्त फिगर काढा, व्हिडिओ पॉज करा, फिगर काढून घ्या. ओके. चलो व्हिडिओ पॉज करून झाली असेल बेटा. चलो लिखापडी घ्यायची आहे. डेफिनेशनमध्ये, in many to one model, one kernel thread, in many to one model, one kernel thread is connected to the, in many to one model, in many to one model, one kernel thread is connected to the multiple user thread, is connected to the multiple user thread, multiple user thread. पुढची आता खालच्या ओळीत एक ओळ सोडून लिहा, ॲडव्हान्टेजेस ऑफ मेनी टू वन मॉडेल. Advantages of many to one model. Advantages of many to one model. First, पहिला advantage, it uses the library. पहिला advantage, it uses the library. Second advantage, one kernel thread controls the multiple user thread. One kernel thread controls the multiple user thread. One kernel thread controls the multiple user thread. Third advantage, its performance is efficient. Its performance is efficient. Okay. आता एक ओळ सोडून खाली disadvantages of many to one model. एक ओळ सोडून disadvantages of many to one model. एक ओळ सोडून disadvantages of many to one model. पहिला घ्या. It cannot run multiple user threads parallelly. It cannot run multiple user threads parallelly. It cannot run multiple user threads parallelly. Second gap. One block call for a kernel thread. One block call for a kernel thread may block all the user threads. One block call, BLOCK. One block call of a kernel thread. One block call of a kernel thread may block all the user threads. May block all the user threads. May block all the user threads. ओके. आता मेनी टू वन मॉडेल झालं. सेकंड घ्या आता मोठ्या अक्षरामध्ये पुन्हा वन टू वन मॉडेल. सेकंड घ्या वन टू वन मॉडेल. सेकंड घ्या वन टू वन मॉडेल. ठीक आहे. पुन्हा व्हिडिओ पॉज करायचं, फिगर काढून घ्यायची. व्हिडिओ पॉज करायचं आहे, फिगर काढून घ्यायची आहे. ओके. त्याच्यातलं डेफिनेशन,
In one-to-one model, each user thread is mapped to the each kernel thread. In one-to-one model, each user thread is mapped to the each kernel thread. In one-to-one model, each user thread is mapped to the each kernel thread. Each user thread is mapped to the each kernel thread, which provides more concurrency, and multiple user threads, which provides more concurrency, and multiple user threads can be run parallelly, Okay, एक कोड सोडून advantages of one-to-one model. पहिलं, the concurrency here is high. पहिला advantage, the concurrency here is high. Second घ्या, multiple user threads can run parallelly. Third advantage, less complexing in the processing. Okay, आता पुन्हा एक कोड सोडू. Disadvantages of one-to-one model. पहिला disadvantage, as each user thread requires each kernel thread. As each user thread requires each kernel thread. Hence, large number of user threads and kernel threads are required. Second disadvantage, it reduces the performance of the system. Okay, आता एक कोड सोडून पुन्हा थर्ड मॉडेल घ्यायचं बेटा. तिसरं मॉडेल कुठलं आहे? मेनी टू मेनी मॉडेल. टाका हेडिंग, मेनी टू मेनी मॉडेल. ओके, व्हिडिओ पॉज करायचा आहे, फिगर काढून घ्यायची आहे मेनी टू मेनी मॉडेलची. ओके, आता डेफिनेशन. In many to many model, many user threads are connected to the many kernel threads. In many to many model, many user threads are connected to the many kernel threads. Comma then, due to which many user thread can handle be handled by a single kernel thread. Or single user thread uses many kernel thread. Or single user thread uses many kernel threads. Okay, एक कोड सोडून पुढे घ्या. Advantages of many to many model. एक कोड सोडून घ्या. Advantages of many to many models. पहिला advantage, many user threads as well as kernel threads are created as per the requirement by the user. Many user threads and kernel threads are created as per the requirement of the user. Puts a point. Many user thread can be handled by a single kernel thread. Or single user thread is used by many kernel threads.
or single user thread is used by many kernel threads. पुढचं disadvantages of many to many model. Disadvantages of many to many model. पहिलं, two concurrency is not achieved. Two concurrency is not achieved. पुढे, it consists of less performance. पुढे, it consists of less performance. ओके बच्चा, आज आपली 3 कन्सेप्ट झाली बेटा मॉडेल्समध्ये. मेनी टू वन मॉडेल, वन टू वन मॉडेल आणि मेनी टू मेनी मॉडेल. ठीक आहे, पुन्हा एमपी क्वेश्चन आहे तर बघतो बेटा शक्यतो. ठीक आहे, ओके बच्चा, दॅट्स ऑल. बाकीच होतं. थँक्यू, गुड डे.